पुण्यातील पेशव्यांचा शनिवारवाडा हा ऐतिहासिक तर आहेच, शिवाय अनेक गूढ रहस्य घटना आणि आपल्या अजोड बांधकामामुळे आज देखील कुतूहलाचा आणि आश्चर्याचा विषय बनला आहे। या शनिवारवाड्याची मुहूर्तपेढ 10 जानेवारी 1730ला शनिवारी रोवण्यात आली, म्हणून याला नाव पडले शनिवारवाडा। त्यानंतर 22 जानेवारी 1732 रोजी प्रचंड मोठ्या उत्साहात आणि दिमाखात वास्तू शांत करण्यात आली। त्या काळात 16,110 इतका खर्च हा वाडा बांधण्यात आला होता। या महालात एकाच वेळी 1000 लोक राहू शकत होते, अशा प्रकारची सोय या वाड्यात करण्यात आली होती। 27 फेब्रुवारी 1828ला या वाड्याला आग लागली आणि ती आग विझवण्याकरता त्यावेळी तब्बल 7 दिवस लागले। पण ही आग कशी लागली ही आज देखील एक गूढ आणि रहस्य बनून राहिले आहे। राघोबादादा आणि आनंदीबाई यांचे आपला पुतण्या नारायणरावाशी संबंध चांगले राहिले नव्हते। याचे मुख्य कारण असे की फार लहान वयात नारायणरावांना पेशवा बनवलेले या पती पत्नींना अजिबात रुचले नव्हते। त्यामुळे संबंध इतके ताणले गेले होते की काका पुतण्यामधून विस्तव देखील जात नव्हता आणि मध्यस्थी प्रकरण मिटवण्यापेक्षा आगीत तेल ओतण्याचे कामही करीत होते। मारेक या क्रवी रघुनाथरावांनी नारायणरावाला धरा असा आदेश निर्गमित केला, पण तो आदेश आनंदीबाईच्या हाती लागला आणि त्यांनी कूट कारस्थान रचले। नारायणरावाला धरा ऐवजी नारायणरावाला मारा असे करण्यात आले आणि धचा मा करणारी आनंदीबाई या एकाच गोष्टीमुळे इतिहासात प्रसिद्धीला आली। आज देखील या एका घटनेमुळे धचा मा नको करूस हा वाक्यप्रचार प्रचलित झाला आहे। नारायणराव आपल्या कक्षातून संपूर्ण वाड्यात काका मला वाचवा असे जोरजोरात ओरडत होते, धावत होते, पण मारेकरी यांनी कुठलीही दयामाया न दाखवता आनंदीबाईच्या निर्णयामुळे नारायणरावाची अतिशय क्रूरपणे हत्या केली आणि त्यांच्या आरोळ्या या शनिवार वाड्यात घुमत राहिल्या। नारायणरावांच्या या किंकाळ्या त्यांच्या मृत्यूबरोबरच असं म्हणतात विरणाऱ्या नव्हत्या। या आरोळ्या त्यांच्या मृत्यू पश्चात देखील शनिवार वाड्यात आजही ऐकू येतात असे कित्येकांचे म्हणणे आहे। आजही पिशाच्य बाधित स्थळांच्या कुठल्याही यादीत पुण्याच्या या शनिवार वाड्याचा उल्लेख आपल्याला आढळतोच। शनिवार वाड्याचे नाव घेताच ओठावर येते ते बाजीराव पेशव्यांचे नाव आणि त्यांचे नाव आठवताच स्मरते ती लावण्याची मस्तानी। छत्रसाल राजाची ही कन्या युद्धात विजय मिळवून दिल्याबद्दल छत्रसाल राजाने मस्तानीचा हात बाजीराव पेशव्यांच्या हातात दिला। अतिशय अरसपाणी सौंदर्याची धनी मस्तानी पाहून बाजीराव पेशवे तिच्या प्रेमात पडले आणि तिला पुण्यात घेऊन आले। तर मित्रांनो, तुम्हाला या सर्व घटनेबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा। असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक